नमस्कार, आमच्या स्वप्नील जाधव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची धरतीची आम्ही लेकर ही कविता म्हणून दाखवणार आहे. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर, राणीवणी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जीवनीवरी केली वरीस भरी, मेहनत जीवनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमक त्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चमक त्याती, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कोणी नाही चाकर, नाही धनी येथ कोणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. Thanks for watching the video. Please like, share and subscribe. Thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची धूळ पेरणी ही कविता म्हणून दाखवणार आहे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र पोर पापणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची नाखवा दादा ही कविता म्हणून दाखवणार आहे. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय, खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय, हिरव्या राणी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय, फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्यांच्या संगे नाती, पक्षी आपले फुलवून अंग. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड या वेळी सोन्या तुझे काम काय, पाना पानात दवबिंदू,
दवबिंदूचे हिरे लाख, कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाक. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्र कमान, कमानीवर घेऊन झोके पाहायची आहे खाडीची शान. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. नाखवा दादा खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल, काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे घाल. नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय, सोन्या तुझे काम काय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची झुळू कमी व्हावे ही कविता म्हणून दाखवणार आहे. वाटते सानुली मंद झुळ कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळ कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वापडक्या वाड्या पाठी. हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानुली मंद झुळू कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावणी अंगोली कलिकेला हळू वार, ती फुलुनी बघेतो वावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. वाटते सानुली मंद झुळू कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. घाण्याची चुकली मुकली गोड लखेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवित मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळू कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळू कमी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची हे कोण गे आई ही कविता म्हणून दाखवणार आहे. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत. दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ. कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. नदीच्या शेजारी गडाच्या किंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत. चिंचांच्या शेंड्यांना वडांच्या दाड्यांना, ओढोनी हालवी कोण गे पालवी. कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळगे वाजवी पाखराला जवी. सारखी किती वेळ ऐकू येती शिळ, सारखी किती वेळ ऐकू येती शिळ. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी. किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या. हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत.
उरात धडधडे धावता मी पडे, उरात धडधडे धावता मी पडे, पळालो तेथून कोण ये मागून, नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत, झाडांच्या ओळीत वेळूंच्या जाळीत. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची आभाळ माया ही कविता म्हणून दाखवणार आहे. पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरून दे, शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पणती ग मला दिवा होऊन जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पक्षारे मला चोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे घेऊन जाऊन बुके कंगालांना वाटू दे. पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पावसारे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची मना खांदेसनी माटी ही कविता म्हणून दाखवणार आहे. मना खांदेसनी माटी सोनानी थाटी, जागे जागे देखा ऐराणी दाटी. मना खांदेसनी माटी सोनानी मुस, शिवारे हिरवागार ऊस. मना खांदेसनी माटी कच्ची चांदी ना तुकडा, केई कमै जाना देखील मुखडा. मना खांदेसनी माटी लोणीसारखी मऊ, पिकस सालो साल साय माय गहू. मना खांदेसनी माटी भगवान, सदा तिना जीववर नाही कसा निवान. मना खांदेसनी माटी. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या समोर इयत्ता 4थी विषय मराठीची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेली या भारतात ही कविता म्हणून दाखवणार आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखी गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकला मांजी वसू दे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असादे. सकळा सकळो मानवता राष्ट्र भावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे,
देवरची असादे. हा जाती भाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंद कामनी ही सत्य न्याय वसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट हो दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसुदे, मतभेद नसुदे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.